बोला तुमच्या इथे काय काय म्हणतं? आमचे सर्व बनतो. ग्रिल सँडविच आहे, पिझ्झा आहे हां आणि क्लब चीज ग्रिल आहे. हां म्हणजे 40 प्रकारचे आम्ही सँडविच बनवतो. ओके ठीक ते आहे. होम डिलिव्हरी फ्री पण करतो. फ्री होम डिलिव्हरी आहे तुमची? हो हो. पिझ्झा पण बनतो ना तुमच्याकडे? हो हो, पिझ्झा वगैरे आहे सर.